गुड मॉर्निंग स्टूडेंट. आज आपण आपला नवीन लेसन बघणार आहो. लेसन नंबर 12 पाऊस फुले. पाऊस फुले या पाठामध्ये आपल्याला ससाची गोष्ट सांगितलेली आहे. तो ससा पाऊस फुले म्हणजे पावसामध्ये किती गंमत करत आहे ते आपल्याला आता या पाठातून बघायचं आहे. बघा, आज शनिवार सकाळची शाळा. ससोबा लवकर उठला. शेपटी फुगून आळस देत ससोबा म्हणाला, अगं आई सकाळ झाली, तू कामाला लागलीस? खाऊ आणायला बाबा बागेत गेले तरी अजून सूर्य कसा उगवला नाही, प्रकाश कसा नाही पडला? अजून रात्र आहे का गं आई? म्हणजे ससा अजूनही सकाळच्या गाढ झोपेतच आहे. तो गाढ झोपेतून आपल्या आईला सकाळ झाली तरी तो आपल्या आईसोबत गंमत करत आहे, मस्ती करत आहे. तो आईला बोलतो, अगं आई सकाळ झाली, तू कामाला लागलीस? खाऊ आणायला बाबा गेले का? पण तरी पण अजून सूर्य वर आला नाही, प्रकाश पण नाही पडला, अजूनही रात्र आहे का गं? मग आईने ससोबाला जवळ घेतले. खुदकन हसत ससोबा म्हणाला, आई तुझ्या मिशा टोचतील हां मला. तुडतुड शेपटी हलवत आई प्रेमाने म्हणाली, अरे वेडूल्या ऐक तर. ससोबा कानताट करून ऐकू लागली. आई सांगू लागली, आता आभाळ भरून आलंय, आकाशात काळे ढग आले, आता प्रकाश पडेल चमचमणाऱ्या विजेचा, आवाज येईल गडगडणाऱ्या ढगांचा, मग येईल पहिला पाऊस, गारेगार पाऊस, रिमझिम पाऊस, तडतड पाऊस, मुसळधार पाऊस. म्हणजे बघा, ससोब्याची आई ससोब्याला सांगत आहे की सूर्य अजूनपर्यंत का नाही वर आला आणि अजूनही आपल्याला अंधार का दिसत आहे, कारण आता आभाळ भरून आलं आहे आणि आकाशात काळे काळे ढग जमा झाली आहे. आणि ढग जमा झाल्यामुळे आता चमचमणाऱ्या विजेचा प्रकाश पडणार आहे, ढगांचा आवाज येणार आहे आणि मग सुरू होणार आहे पहिला पाऊस, गारेगार थंडगार पाऊस आणि तडतड पाऊस. मग ससोबा कोबी आणि गाजर घेऊन बाबा बागेतून येतात. ससोबा शेपटी ताट करून जोरात धावत सुटला. म्हणजे तो आपल्या बाबांकडे, बाजारातून आलेले बाबा त्यांच्याकडे तो ससोबा धावत गेला. पहिल्या पावसाची रिमझिम बातमी त्याला बाबांना सांगायची होती. इतक्यात चमकन वीज चमकली आणि झाला की गडगडाट. ससोबा इतका दचकला की धाडकन बाबांवरच जाऊन आपटला. काही बोलणार इतक्यात टपटप पाणी सुरू झाला. ससोबाला इतका आनंद झाला की त्याला काही बोलताच येईना. त्याने बाबांना घट्ट मिरती मारली. म्हणजे जे काळे काळे ढग आले होते तिथून आता पावसाची सुरुवात झाली. ससोबाला ही गंमत आपल्या बाबांना सांगायची होती म्हणून तो बाबांकडे धावत गेला. परंतु अचानकपणे वीज चमकली. वीज चमकल्यामुळे ससोबा थोडासा दचकला आणि बाबांना जाऊन मिठी मारली त्याने. आणि सुरू झालेल्या पावसामध्ये तो आनंदीपणे फिरायला लागला. घरी आई वाट पाहत होती. घरी येतात ससोबा आईला ढकलत अंगणात घेऊन गेला. आई ससोबा आणि बाबा सारे मिळून पावसात गारेगार भिजले, पावसात नाचले, गाणी गायले. पाऊस फुलात भिजताना आपल्या ओल्यावल्या मिशांवर हात फिरवत ससोबा आईला म्हणाला, आई आई पावसात असं भिजल्यावर आल्याचा गरम गरम चहा बरा, म्हणून मी तुला भिजायला आणलं ग. चिंब भिजलेल्या ससुल्याला जवळ घेत आई म्हणाली, आलं माझ्या लक्षात. म्हणजे ससुबाला गरम गरम चहा पियायचा होता. पावसामध्ये भिजल्यावर जसं आपल्याला गरम गरम चहा पिण्याची इच्छा होते, त्याप्रकारे ससाची पण गरम गरम चहा पियायची इच्छा झाली. म्हणून त्याने आपल्या आईलासुद्धा पाण्यात नेऊन भिजवले आणि पाऊस फुलांमध्ये सर्वांनी मस्त मजा केली.
मजा करून झाल्यावर त्याने आपल्या आईला गरम गरम चहा मागितला. अशा प्रकारे आपला हा पाऊस फुले हा पाठ होता. मग तुम्हाला हा पाठ कसा वाटला? आवडला ना? मग आपला हा पाठ इथेच संपत आहे. बाय स्टुडंट.